मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये गट ड साठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण सिलेबस डिस्कस करणार आहोत टीसीएस पॅटर्नच्या अकॉर्डिंग। तर मित्रांनो आता बघा, मागील वर्षी जो सिलेबस होता गट डचा आणि आत्ताचा टीसीएसचा जो सिलेबस आहे, तर मित्रांनो याच्यामध्ये डिफरन्स आहे, फरक आहे। तर तुम्हाला मित्रांनो कशा पद्धतीने अभ्यास करणं गरजेचं आहे, कोणती पुस्तकं तुम्हाला कोणत्या विषयासाठी घेणं गरजेचं आहे, तर अशी सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर मित्रांनो बघा, कुठल्याही परीक्षेचा अभ्यास करताना, स्पर्धा परीक्षा असेल किंवा कुठलीही परीक्षा असेल, तीन गोष्टी इथे महत्त्वाच्या ठरतात। पहिली म्हणजे तुमच्याकडे सिलेबसची कॉपी पाहिजे, प्रिंट करून घ्यायची, याची मी तुम्हाला मित्रांनो पीडीएफ वगैरे सर्व काही देणार आहे। सिलेबसची कॉपी तुमच्याकडे पाहिजे। त्याच्यानंतर बुक लिस्ट, म्हणजे तुमच्याकडे अभ्यास सामग्री कुठली आहे, मग पुस्तकं असतील काही मार्केटमध्ये मिळणारे किंवा कोणाच्या नोट्स असतील किंवा काय असेल ते, परंतु बुक लिस्ट जी आहे किंवा नोट्स जे आहे ते तुमच्याकडे प्रॉपर असल्या पाहिजे, ज्याच्यातून तुमचा ओव्हरऑल पूर्ण सिलेबस जो आहे तो संपूर्ण सिलेबस कव्हर होईल। त्यानंतर सगळ्यात महत्वाचा रोल जो असतो मित्रांनो तो म्हणजे पीवायक्यू पेपर्स। म्हणजे पीवायक्यू म्हणजे काय असतं, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, म्हणजे मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका। आता तुम्ही म्हणाल मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आरोग्य भरतीने मागील वर्षाच्या मागे ज्या परीक्षा घेतल्या त्या का, तर त्या नाही, टीसीएसने घेतलेल्या सर्व परीक्षा। आता त्या कुठून मिळवायच्या, त्याच्यासाठी तुम्हाला पुस्तक घेणं गरजेचं आहे का, सर्व काही मी सांगणार आहे मित्रांनो। तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात। चॅनलवर नवीन असाल चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून घ्यायचे आहे, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्यायचे आहे, जेणेकरून मित्रांनो तुमच्याकडून कुठलाही अपडेट मिस होणार नाही आणि मित्रांनो या चॅनलची तुम्हाला फार हेल्प होणार आहे। जर तुम्ही आरोग्य भरतीमध्ये फॉर्म भरला असेल तर तात्काळ सबस्क्राईब करून घ्यायचे आहे। सोबतच काय करायचे, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचे, तिथे मित्रांनो तुम्हाला वेळोवेळी अपडेट मिळत असतात, प्लस मित्रांनो तिथे आपण क्विज वगैरे घेत असतो। ठीक आहे, तर चला सुरुवात करूयात, अगोदर आपण सिलेबस डिस्कस करूयात। सिलेबस डिस्कस करता करता सोबत मी तुम्हाला पुस्तकं देखील सांगणार आहे। तर मित्रांनो हा जो सिलेबस आपण पाहतोय तर तो गट ड साठी पाहतोय, ग्रुप डी आरोग्य भरती मधल्या ग्रुप डी साठी पाहतोय। ठीक आहे, परीक्षेचं स्वरूप अगोदर थोडस समजून घ्या। तर बघा यामध्ये तुम्हाला चार विषय असणार आहेत, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित व बुद्धिमत्ता। दोन्ही विषय असतात, अंकगणित व बुद्धिमत्ता दोन्ही विषयांचं तुम्हाला करायचंय। तर मित्रांनो 200 गुणांचे इथे तुमचा पेपर असणार आहे, 200 मार्क्स असणार आहे आणि तुम्हाला परीक्षेला वेळ किती असणार आहे, तर 2 तास असणार आहे। आता प्रत्येक विषयाला तुम्हाला प्रश्न किती असणार आहे, मराठी व्याकरण 25 प्रश्न 50 गुण, त्यानंतर इंग्रजी इंग्लिश ग्रामर 25 प्रश्न 50 गुण, त्यानंतर सामान्य ज्ञान म्हणजे जी के किंवा जनरल नॉलेज 25 प्रश्न 50 गुण, त्यानंतर मॅथ रिजनिंग किंवा अंकगणित बुद्धिमत्ता किंवा एप्टिट्यूड म्हणा त्याला, तर याच्यासाठी 25 प्रश्न आणि 50 गुण। अशा प्रकारे तुमचा पेपर 100 प्रश्न असतात तुम्हाला आणि गुण किती असतात, मार्क्स किती असतात, तर 200 मार्क्स असतात। अशा प्रकारे मित्रांनो हा परीक्षेचा पॅटर्न आहे, पॅटर्न एकदा मित्रांनो समजून घ्या। ठीक आहे, आणि पॅटर्न मित्रांनो ग्रुप सी साठी वेगळा आहे आणि ग्रुप डी साठी वेगळा आहे। काही काही परीक्षेसाठी मित्रांनो बघा, अकुशल कारागीर आणि परिवहन व एचईएमआर यांच्यासाठी मित्रांनो पॅटर्न वेगळा आहे, तो तुम्ही समजून घ्या। आपण सध्या काय डिस्कस करतोय, गट ड व नियमित क्षेत्र कर्मचारी यांचा पॅटर्न मित्रांनो आपण डिस्कस करतो आहे। ठीक आहे, आणि मित्रांनो गट क मध्ये सुद्धा काही अशी पद आहेत की ज्यांचा पॅटर्न जो आहे तो गट ड सारखाच आहे, तर ते मित्रांनो ग्रुप डी मध्ये जर तुम्ही ग्रुप सी मध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर खाली फक्त काय लिहायचंय, ग्रुप सी लिहायचंय, किंवा कोणत्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरलाय ते खाली मित्रांनो कमेंट करा, तर मित्रांनो त्याचा देखील सिलेबसचा व्हिडिओ तुम्हाला येऊन जाईल। फक्त काय लिहायचंय, ग्रुप सी लिहायचंय, किंवा ज्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरलाय त्या पदाचं खाली नाव लिहायचंय कमेंट मध्ये। ठीक आहे, त्याचा देखील व्हिडिओ तुम्हाला लवकर मिळून जाईल। आणि मित्रांनो व्हिडिओला तुम्ही लाईक नाही करत, लाईक करत चला। तर बघा गट ड संवर्गातील पदाकरिता परीक्षेचा कालावधी 2 तास राहील। तर मित्रांनो हे जे आहे ते मित्रांनो जी जाहिरात आहे, तर त्या जाहिरातीमधूनच ही कटिंग इथे लावलेली आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता। तुमच्या म्हणजे कन्फ्युजन दूर होईल की कोणत्या पदासाठी 100 प्रश्न आहेत आणि कोणत्या पदांसाठी 20 प्रश्न आहेत, म्हणजे नॉन टेक्निकल भागासाठी अतांत्रिक भागासाठी। आता नॉन टेक्निकल आणि टेक्निकल हे समजून घ्या एकदा। नॉन टेक्निकल म्हणजे मराठी, इंग्लिश, जीके आणि मॅथ रिजनिंग, हे झालं नॉन टेक्निकल। आणि टेक्निकल म्हणजे काय, तांत्रिक, म्हणजे तुमचा आरोग्याशी निगडीत जो पण घटक आहे किंवा सब्जेक्ट रिलेटेड जो पण घटक आहे, जसे की फार्मसी ऑफिसर झालं, तर फार्मसी ऑफिसर म्हणजे त्याच्यामध्ये सगळे तुम्हाला फार्मॅकोलॉजीचे क्वेश्चन विचारले जाणार, फिजिओथेरपीचा जो सिलेबस असतो, एनाटॉमी फिजिओलॉजी त्याचा प्रश्न, ऑप्थॉल्मॉलॉजी झालं तर त्याच्याशी रिलेटेड ऑप्टिक्स वगैरे आणि बाकीचे जे पण मित्रांनो त्यांच्या सिलेबसमध्ये जो असतो तर ते प्रश्न। तर नॉन टेक्निकल टेक्निकल क्लिअर झाला असेल। गटडाला मित्रांनो टेक्निकल तांत्रिक विषय नाहीचे, त्याचं तुम्ही टेन्शन घ्यायची आवश्यकता नाहीये। तर चला 1 बाय 1 एक एक आपण सब्जेक्ट पाहूयात। तर इंग्लिश ग्रामर, इंग्लिश ग्रामर साठी पहा मित्रांनो कुठले घटक इम्पॉर्टंट आहे, तर आणि सगळ्यात महत्वाचे मित्रांनो तुम्हाला सुरुवात कशी करायची ते देखील मी सांगणार आहे। अगोदर आपण सिलेबस पाहून घेऊयात, त्यानंतर तुम्हाला स्टेप बाय स्टेप कसं प्लॅनिंग करायचं आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे। तर पहा इंग्लिश ग्रामर मध्ये अगोदर ग्रामर पाहूया, तर याच्यामध्ये स्पॉट द एरर अँड सेंटेन्स करेक्शन किंवा इम्प्रूव्हमेंट, तर अतिशय इम्पॉर्टंट घटक आहे मित्रांनो स्पॉट द एरर। मित्रांनो याच्यासाठी तुमचा सगळा चांगला अभ्यास पाहिजे, कसला, ग्रामरचा। ग्रामरचा जर तुम्हाला चांगला अभ्यास असेल तर तुम्हाला मित्रांनो एरर जे
आहे ते इजीली सापडतात. आणि मित्रांनो आता जे पेपर टीसीएस ने घेतलेले आहेत किंवा टीसीएस ने भरपूर काही पेपर्स घेतलेले आहेत तर ते पेपर तुम्ही एकदा पाहायचे. सगळ्या पेपरचे लिंक मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देईल. आणि आपल्या ऍपवर मित्रांनो प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ऍपवर सर्व काही फ्री मध्ये आहेत. टीसीएसचे जेवढे पण पेपर आहेत सगळे काही फ्री मध्ये तुम्हाला दिलेले आहे. त्यानंतर डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच इम्पॉर्टंट आहे. स्टार केलेले दिसत आहे ना मित्रांनो तर ते इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, टीसीएस साठी ऍक्टिव्ह वॉइस पॅसिव्ह वॉइस येस इम्पॉर्टंट आहे. टेन्स सुद्धा, टेन्सवर प्रश्न आलेले आहेत. फिल इन द ब्लँक्स, आता फिल इन द ब्लँक्स मध्ये टेन्स, प्रिपोजिशन, आर्टिकल, वर्ब, डिग्री, तर ह्या घटकावर फिल इन द ब्लँक्स जे आहे ते विचारलं जातं. त्यानंतर आर्टिकल सुद्धा इम्पॉर्टंट आहे. दोन ते तीन प्रश्न मित्रांनो आर्टिकल्सवर आलेले आहेत टीसीएसच्या याला. त्यानंतर प्रिपोजिशन हे तर मी तुम्हाला सांगितलं, फिल इन द ब्लँक्स सेपरेट पण इथे लिहिलंय. त्यानंतर सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंट हे सुद्धा मित्रांनो तुम्हाला करायचंय. आता कॉम्प्रिहेन्शन मध्ये तर पहा मित्रांनो, कॉम्प्रिहेन्शन मध्ये टीसीएस ने आतापर्यंत काही परीक्षांसाठी पॅसेज विचारलाय, काही परीक्षांसाठी पॅसेज नाही विचारलेला. पॅराजम्बल सुद्धा काही परीक्षेमध्ये विचारलं, काही परीक्षेला नाही विचारलं. तर मित्रांनो हे सुद्धा तुम्हाला एक एकदा करून घ्यायचं. कॉम्प्रिहेन्शनची जास्त तयारी करायची तर आवश्यकता नाही, पण अंडरस्टँडिंग तेव्हा तुम्ही इंग्लिशचा जर अभ्यास करताय तर इंग्लिशच्या मित्रांनो पॅसेज तुम्हाला सुटतो. पॅराजम्बलचे सुद्धा काही प्रश्न सोडवायचे आहेत. क्लोज टेस्ट सुद्धा एक एकदा करून घ्यायचे, म्हणजे आलाच प्रश्न तर तुमच्याकडून चुकणार नाही. एक एकदा मित्रांनो याचा स्टडी करायचा आहे. परंतु कॉम्प्रिहेन्शन टीसीएस साठी तेवढं जास्त इम्पॉर्टंट नाही आहे, परंतु इम्पॉर्टंट आहे कारण की काही पेपर मध्ये टीसीएस ने विचारलेलं आहे, काही पेपर्स मध्ये तलाठीला विचारलेलं नाहीये. त्यानंतर पहा वोकॅब्युलरी मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे. अँटोनिम, सिनोनिम येतोच येतो मित्रांनो. 100% फिक्स क्वेश्चन हे 2 ते 3. त्याच्यानंतर इडियम फ्रेज, त्यानंतर स्पेलिंगचं सुद्धा येतो. त्यानंतर प्रोवर्ब सुद्धा प्रश्न येतो. वन वर्ड सबस्टिट्यूशन याच्यावर सुद्धा प्रश्न आलेले, ते स्टार केलेले जे आहेत मित्रांनो तर ते इम्पॉर्टंट आहे. क्राइज ऑफ अॅनिमल लिव्हिंग हे काही एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, यावर आजपर्यंत प्रश्न नाही विचारलेलं टीसीएसने. त्यानंतर चला दुसऱ्या विषयाकडे जाऊ. सोबतच मित्रांनो मी तुम्हाला पुस्तकही सांगतो, किंवा मित्रांनो पुस्तक काय करूयात आपण मी व्हिडिओच्या शेवटी सांगतो. पुस्तक किंवा तुम्हाला कोणत्या नोट्स रेफर करायचे ते देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतो. ठीक आहे, मराठी व्याकरण पहा. मराठी व्याकरणामध्ये व्याकरण आपण अगोदर पाहूयात. इथे पहा मित्रांनो तुम्हाला किती डिटेलमध्ये सिलेबस दिलेला आहे. व्याकरण सेपरेट, शब्दसंग्रह सेपरेट, डिटेल मित्रांनो याची सिलेबसची प्रिंट तुम्हाला काढून ठेवायची सोबत आणि त्यानुसार अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, तर यामध्ये पहा मित्रांनो नाम, वचन विचार, लिंग विचार, विभक्ती हा एक टॉपिक इम्पॉर्टंट आहे. विशेषण इम्पॉर्टंट आहे. काळ व काळाचे प्रकार हा टॉपिक सुद्धा इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर मित्रांनो क्रियापद एक तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे. त्यानंतर अव्यय मित्रांनो एवढा इम्पॉर्टंट नाही आहे, परंतु एकदा मित्रांनो नक्की करून घ्यायचं आहे. वाक्यांचे प्रकार, वाक्याचे रूपांतर हे महत्वाचं आहे. त्यानंतर प्रयोग सुद्धा याच्यावर सुद्धा प्रश्न जे आहे ते विचारले गेलेले आहेत. त्यानंतर शुद्ध लेखन, विरामचिन्हे, अचूक रचना हे मित्रांनो अतिशय इम्पॉर्टंट आहे. याची तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. तुम्हाला मित्रांनो मराठी जे आहे टीसीएस मध्ये सोपच विचारलं जातं. याच्यामध्ये तुम्हाला शुद्ध लेखनवर जास्तीत जास्त प्रश्न असतात, जसे की विरामचिन्ह काही बदलतील किंवा वाक्यरचना जी आहे ती वाक्यरचना उलटी पालटी तुम्हाला करून देतील आणि ती योग्य कोणती आहे, करेक्ट कोणती आहे ते तुम्हाला इथे निवडायला लावतील. ठीक आहे, त्यानंतर समास सुद्धा एक मित्रांनो इम्पॉर्टंट आहे, समास सुद्धा करायचा आहे. आता मित्रांनो उतारा किंवा वाक्य पृथ्करण आता तलाठीला तर विचारलं नाही गेलं, परंतु मित्रांनो काही पेपरमध्ये विचारले गेलेलं आहे ते सुद्धा तुम्ही एक एकदा करून घ्यायचं आहे. आणि आकलन क्षमता आहे त्याचा काही जास्त अभ्यास करायची आवश्यकता नाही. आणि मराठी मित्रांनो मातृभाषा असल्यामुळे जास्त काही याच्यामध्ये करायची आवश्यकता नाही. ऑलरेडी तुम्हाला त्याचं अंडरस्टँडिंग किंवा नॉलेज जे आहे मराठीचं आहेच. आता शब्द संग्रहामध्ये पहा, समानार्थी शब्द महत्वाचा आहे, विरुद्धार्थी शब्द महत्वाचं, वाक्प्रचार, म्हणी, शब्द समूहाबद्दल एक शब्द, तर हे मित्रांनो घटक इम्पॉर्टंट आहे. याच्यावर प्रश्न जे आहेत ते येतातच येतात. ठीक आहे, आणि इतर काही गोष्टी महत्वाच्या आहेत तर साहित्यिक म्हणजे लेखक जे असतील त्यांची नावं, त्यांची टोपण नावं हे मित्रांनो हा एक घटक इम्पॉर्टंट आहे. टीसीएसला तर आतापर्यंत म्हणजे याच्यावर प्रश्न नाही विचारला. टीसीएसवर सगळे प्रश्न जे आहेत मित्रांनो 2 ते 3 प्रश्न. प्रसिद्ध पुस्तके, कविता, नाटक, संग्रह कथा, त्यांचे प्रकार, ग्रंथ, कादंबरी व लेखक याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. तर मित्रांनो याच्यावर तुम्हाला व्यवस्थित पीडीएफ जे आहे ते आपल्या स्टडी पीडीएफ बँक मध्ये दिलेला आहे. तर मित्रांनो तिथून तुम्ही डाउनलोड करायचे आहे किंवा मग तिथेच तुम्ही रीड करू शकता. ही स्टडी पीडीएफ बँक कुठे आहे तर मित्रांनो आपल्या ऍपवर आहे, प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ऍपवर. स्टडी पीडीएफ बँक ज्यांच्यासाठी नवीन आहे मी त्यांच्यासाठी सांगतो की सगळ्या इम्पॉर्टंट पीडीएफ जे आहे त्या सगळ्या पीडीएफ तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहे ऍपवर. मग त्याच्यामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन असतील, बाकीचे इतर सगळ्या काही नोट्स असतील, सर्व सर्व काही त्याच्यामध्ये आहे. ठीक आहे, एकदा तुम्ही जाऊन पाहू शकतात. आणि मित्रांनो ग्रुप डी मध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर ही टेस्ट सिरीज मित्रांनो जॉईन करून घ्या. टीसीएस पॅटर्ननुसार मित्रांनो इथे तुम्ही काय करायचं, तुमचा अभ्यास करायचा आहे आणि इथे येऊन तुम्ही स्वतःला टेस्ट करायचंय, म्हणजे टेस्ट देऊन पाहायचंय आणि पाहायचं की आपला अभ्यास किती झाला वगैरे. कारण की मॉक टेस्ट जी असते तर ती मॉक टेस्ट याच्यासाठी असते की आपण कुठे कमी पडतोय, आपले घटक, आपला अभ्यास कुठे कमी पडतोय ते चेक करण्यासाठी असतं. त्याच्यामुळे तुम्ही टेस्ट सिरीज सुद्धा जॉईन करून घ्यायची आहे. ठीक आहे, तुम्हाला काही मदत लागली, काही तुम्हाला शंका असतील तर मित्रांनो हा नंबर आहे व्हॉट्सअपचा, तर यावर मित्रांनो तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल करून विचारू शकतात. ठीक आहे, पुढच्या टॉपिक कडे जाऊयात आपण, अंकगणित आणि बुद्धिमत्ता. तर अगोदर पहा बुद्धिमत्ता म्हणजे रिझनिंग पाहूयात. तर यामध्ये पहा सांकेतिक भाषा,
इम्पॉर्टंट आहे, एनालॉजी इम्पॉर्टंट आहे, नंबर सीरीज, अल्फाबेटिकल सीरीज, हे मित्रांनो दोन टॉपिक अतिशय इम्पॉर्टंट आहे. टीसीएस यावर सगळ्यात जास्त प्रश्न विचारतात. अंकमालिका आणि वर्णमालिका दोन्ही इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर मित्रांनो इमेज सीरीज वगैरे इम्पॉर्टंट नाही आहे. स्टार केलेले जे टॉपिक आहे तेवढे जरी मित्रांनो तुम्ही व्यवस्थित केले तरी तुमचा स्कोर चांगला होईल. सिलोलिझम इम्पॉर्टंट आहे, विधाने व अनुमाने इम्पॉर्टंट आहे, पजल हे सुद्धा मित्रांनो महत्वाचं आहे. त्यानंतर डायरेक्शन किंवा कंपॅरिझन, सिटिंग अरेंजमेंट याच्यावर तर प्रश्न नाही विचारले. परंतु मित्रांनो तुमच्याकडे वेळ जर आहे तर मित्रांनो बैठक व्यवस्था आणि दिशानन एक एकदा करून घ्यायचे. जास्त मी म्हणत नाही याच्यावर जास्त प्रॅक्टिस करायची, जेव्हा जास्त वेळ एक एकदा करून घ्यायचे, कारण की प्रश्न जो आहे तो येऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर वेणाकृती करायचं इम्पॉर्टंट आहे. आकृती पूर्ण करणे यावर तर प्रश्न आलेला नाही आहे मित्रांनो, हे नाही केलं तरी चालेल. त्यानंतर ब्लड रिलेशन यावर सुद्धा प्रश्न नाही आहे, एकदा परंतु मित्रांनो करून घ्यायचंय. दिनदर्शिका घड्याळ यावर सुद्धा प्रश्न नाही आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्बॉल, अल्फाबेट, नंबर बेस्ड क्वेश्चन, तर याच्यावर प्रश्न जे आहे ते विचारलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो काउंटिंग फिगर हे सुद्धा विचारले गेलेले नाही आहे. सांकेतिक तुलना हे एक मित्रांनो तुम्हाला करायचंय. फाइंड मिसिंग टर्म हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आणि वैवारी तुम्हाला महत्वाचं आहे. ठीक आहे, हे झालं रिजनिंगचं. आता मित्रांनो आपण मॅथमॅटिक्स पाहूयात. आणि मित्रांनो रिजनिंग मध्ये जे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे तर हे दोन घटक सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. हे दोन घटक तुम्हाला व्यवस्थित करायचं, जास्तीत जास्त याचा सराव करायचा आहे. पुढचं पहा मॅथ अंक तर बोर्ड मास. हा तर मित्रांनो तुम्ही सुरुवात करताय मॅथची किंवा रिजनिंगची स्टडी करायला तर तेव्हाच तुमचा होऊन जातो. कंचे भागुभे ज्याला मराठीत आपण म्हणतो तर तो तर तुमचा झालेला असेल. सिम्प्लिफिकेशन सरळ रूप मित्रांनो अतिशय इम्पॉर्टंट आहे. जास्त प्रश्न याच्यावर येतात. सरासरी, चेकडेवारी, त्यानंतर वेगवेगळे अंतर, रेल्वेवरील गणित, बोट आणि प्रवाह, त्यानंतर मित्रांनो सरळ व्याज, चक्रव्याज व्याज, हे इम्पॉर्टंट टॉपिक आहे मित्रांनो. आता तलाठीला बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटलं होते की टीसीएस जे आहे ते फक्त रिजनिंग विचारतं, परंतु मित्रांनो 12 ते 13 प्रश्न जे आहेत ते मॅथवर विचारलेत आणि स्टार केलेले टॉपिक जे आहेत तर मित्रांनो याच घटकावर टीसीएसने प्रश्न विचारलेले आहेत. कारण की मित्रांनो हे सिलेबस मध्ये आपल्याला दिलेले आहे, त्यामुळे याच्यावर प्रश्न जे आहेत ते विचारले गेले आहेत. आणि तलाठीला सुद्धा मित्रांनो हेच इम्पॉर्टंट टॉपिक आपण दिले होते आणि याच्यावर मित्रांनो प्रश्न आलेले आहेत. ज्यांनी पण मित्रांनो टॉपिक केले त्यांचे 25 पैकी 20 ते 22 मित्रांनो इथे प्रश्न जे आहेत ते बरोबर आलेले आहेत, किंवा मित्रांनो त्यांचं तेवढा सराव इथे झालेला आहे की ते एवढे प्रश्न सोडवू शकतात इथं. त्याच्यामुळे मित्रांनो इम्पॉर्टंट टॉपिक दिलेले आहे ते इम्पॉर्टंट आहे, तुम्ही याचा स्टडी व्यवस्थित करायचं आहे. आणि बाकी जे तुम्हाला टॉपिक दिलेले ते एक एकदा केले तरी मित्रांनो सफिशियंट आहे. त्यानंतर काळ आणि काम, नळ टाके सुद्धा इम्पॉर्टंट आहे. भूमिती, जॉमेट्री तर मित्रांनो एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, त्यावर प्रश्न विचारलेला गेलेला नाही आहे. ठीक आहे, चला आता इम्पॉर्टंट घटक किंवा सामान्य ज्ञान ज्याच्यावर मित्रांनो खूप मोठा सिलेबस आहे तर याच्यामध्ये तुम्हाला काय काय करायचंय. तर मध्ययुगीन भारताचा इतिहास नाही करायचंय, तर यावर मित्रांनो प्रश्न जे आहे ते विचारले गेलेले नाही आहे. फक्त तुम्ही याच्यासाठी काय करायचंय, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका एकदा रीड करून घ्यायचंय. तर त्यावरही सुद्धा जास्त प्रश्न नाही आहे, फार थोडे प्रश्न आहे. ठीक आहे, हे नाही केलं तरी चालेल. किंवा एकदा जरी तुम्ही मित्रांनो हे वाचून घेतलं तर त्याच्या नोट्स मित्रांनो तुम्हाला ऍपवर उपलब्ध करून दिलेले. एकदा जरी नोट्स वाचले तरी मित्रांनो याच्यातून बरंचसं तुमचं कव्हर होऊन जातं. ठीक आहे, त्याच्यामुळे याच्याकडे जास्त लक्ष द्यायची आवश्यकता नाही. मॉडर्न हिस्ट्री ऑफ इंडिया, आधुनिक भारताचा इतिहास मित्रांनो अतिशय इम्पॉर्टंट आहे. समाज सुधारक, मोस्ट आयएमपी, विविध समाज संस्था, संस्थापक आयएमपी, 1857 उठाव, त्याची कारणं वगैरे सर्व काही, त्याच्यानंतर काय घडलं, त्याच्या आधी काय घडलं, अशा सर्व घटनाक्रम. त्यानंतर मित्रांनो भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, तर ते इम्पॉर्टंट आहे. आणि मित्रांनो जी स्वातंत्र्य चळवळ होती, तर स्वातंत्र्य चळवळीमध्ये जनजागृतीसाठी कोणती वृत्तपत्र साहित्य लिहिली गेली, कोणी लिहिली, कोणत्या भाषेत लिहिली, कधी लिहिली, तर मित्रांनो ते एक इम्पॉर्टंट आहे, मुस्लिम लीग. त्यानंतर मित्रांनो व्यक्तिविशेष मध्ये समाज सुधारक, आता वरती घेतलंच आपण, तरी मित्रांनो हे जे इम्पॉर्टंट समाज सुधारक आहे यांच्यावर मित्रांनो जास्त प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. ही पीडीएफ मित्रांनो मी तुम्हाला देणार आहे, याची तुम्ही व्यवस्थित प्रिंट करून घ्यायचे. परंतु त्यापूर्वी मित्रांनो समजून घ्या शेवटपर्यंत. आणि शेवटी मी तुम्हाला पुस्तकं सुद्धा सांगणार आहे की कोणती पुस्तकं तुम्हाला वापरायची आहे टीसीएस पॅटर्न नुसार. कारण की मार्केटमध्ये, बाजारामध्ये टीसीएस पॅटर्नच्या नावाखाली कोणी काही विकतंय. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला योग्य स्टँडर्ड पुस्तकं घेणं गरजेचं आहे. गोलमेज परिषद सुद्धा इम्पॉर्टंट आहे. गव्हर्नर जनरल भारत मध्ये इम्पॉर्टंट आहे. स्वयंसेवक संघ एवढं काही इम्पॉर्टंट नाही आहे. क्रांतिकारी चळवळ मित्रांनो इम्पॉर्टंट आहे. क्रांतिकारींनी मित्रांनो काय चळवळी केल्या असतील, काय स्वातंत्र्य लढा दिला असेल, कोणती संस्था स्थापन केली, इम्पॉर्टंट आहे. आता भूगोलामध्ये पहा तर मित्रांनो भारताचा प्राकृतिक भूगोल. आणि मित्रांनो हा जो तुम्ही इतिहास करताय हा तर भारताचा इतिहास आहे, महाराष्ट्राचा सुद्धा इतिहास मध्ये याच्यामध्ये मित्रांनो येऊन जातो. आणि महाराष्ट्राचा इतिहास मित्रांनो म्हणजे आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास तो सुद्धा याच्यामध्ये येऊन जातो, तर तो सोबतच तुमचा अभ्यास इथे होऊन जातो. त्यानंतर भूगोलामध्ये पहा प्राकृतिक भूगोल इम्पॉर्टंट आहे, याच्यावर प्रश्न जास्त विचारलेले. लोकसंख्या अतिशय इम्पॉर्टंट, 2011 मित्रांनो सेन्सस जे आहे तर मित्रांनो व्यवस्थित करून घ्यायचे. त्याच्या तुम्हाला दोन पीडीएफ दिलेले आहे, ते व्यवस्थित केल्या तरी मित्रांनो त्याच्यातून तुमचं सर्व काही जे आहे ते कव्हर होऊन जातं. त्याच्यानंतर नदी प्रणाली याच्यावर प्रश्न येत आहे. त्यानंतर हे मित्रांनो एवढे इम्पॉर्टंट नाही आहे, पर्यटन किल्ले, लेण्या, धार्मिक स्थळे याच्यावर प्रश्न येऊ शकतात. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रदेशात असणाऱ्या जाती जमाती. तर मित्रांनो जे स्टार केलेले घटक आहे तेच मित्रांनो इम्पॉर्टंट आहे.
ठीक आहे। तर पाच स्टॅटिक जीके मध्ये आणखी काही गोष्टी तुम्हाला भारतातील ऐतिहासिक वास्तू वगैरे, आता टीसीएस जे आहे मित्रांनो लोकसंगीत संग्रहालय सणोत्सव राज्य नृत्य वगैरे हे जे आहे मित्रांनो जे सेंट्रल लेवलचे एक्झाम आहे किंवा इतर आतापर्यंत एक्झाम घेतलेले याच्यावर मित्रांनो टीसीएसने भरपूर प्रश्न विचारले, परंतु तलाठी मित्रांनो याच्यावर जास्त प्रश्न आलेले नाहीये, तरी देखील तुम्हाला हे घटक जे आहे ते एकदा करून घ्यायचे आहे, ठीक आहे। त्यानंतर भारतातील राष्ट्रीय उद्याने अभयारण्य हे करायचे आहे, व्याघ्र प्रकल्प हे सुद्धा करून घ्यायचे आहे, त्याच्यानंतर जागतिक वारसास्थळ हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे, आंतरराष्ट्रीय संस्था त्यांचे मुख्यालय कुठे हेडक्वार्टर कुठे आहे, त्यानंतर भारतातील महत्वाचे पुरस्कार पद्मश्री असेल पद्मभूषण असेल ते सर्व मित्रांनो करायचे, त्यानंतर महत्वाचे शोध व शास्त्रज्ञ हा सुद्धा मित्रांनो एक इम्पॉर्टंट घटक आहे, याच्यावर सुद्धा प्रश्न जे आहेत ते आलेले आहेत, ठीक आहे। त्यानंतर मित्रांनो आता सामान्य विज्ञान याच्यावर पहा मित्रांनो, फिजिक्स करायचे केमिस्ट्री करायचे बायोलॉजी, आता इथे फक्त नाव लिहिले, तर मित्रांनो तुम्ही तात्यांचा ठोकळा जरी घेतला आणि त्याच्यामध्ये मित्रांनो जे फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी दिलेले तेवढं जरी अभ्यासलं, किंवा मित्रांनो स्टेट बोर्डचं पुस्तक तुम्ही घेतलं, स्टेट बोर्डचा एखादा ठोकळा घेतला तुम्ही, किंवा मग स्टेट बोर्डच्या मित्रांनो काय नोट्स असतील तर त्या नोट्स जरी घेतल्या आणि तेवढं जरी तुम्ही रीड केल्या तरी मित्रांनो तुमचे फिजिक्स बायोलॉजी फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी कव्हर होऊन जात आहे। आणि मित्रांनो आरोग्य आजार रोग याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न येणार, का प्रश्न येणार, कारण की मित्रांनो तुम्ही पेपर जो देताय तो आरोग्य विभागाचा देताय, आरोग्य भरती तुम्ही देताय, तर याच्यामध्ये मित्रांनो ज्या पदासाठी ज्या डिपार्टमेंटसाठी तुम्ही परीक्षा देतात तर त्या डिपार्टमेंटचे इथे प्रश्न जे आहेत ते असतात, जसे की वन विभागाचा तर वन विभागावर प्रश्न असणार, कृषी विभाग तर कृषी विभागाचे काही प्रश्न असणार, तसेच तुम्हाला आता आरोग्य आजार रोग याच्या मित्रांनो तुम्हाला एकदा अभ्यास करून घ्यायचा आणि याची काळजी करू नका, तुम्हाला या वेबसाईटवर जे आहे सर्व गोष्टी अवेलेबल आहे, मी तुम्हाला याची व्यवस्थित पीडीएफ जी आहे ती एकदा उपलब्ध करून देईल आपल्या टेलिग्राम चॅनलवर किंवा ऍपवर मी तुम्हाला याची पाठवून देईल, तेवढं जरी केलं तुम्ही मित्रांनो तरी मोर दॅन सफिशियंट, त्याच्या बाहेर जास्त प्रश्न तुम्हाला याच्यामध्ये विचारले जाणार नाहीये, ठीक आहे। त्यानंतर अर्थशास्त्रामध्ये राष्ट्रीय उत्पन्न इम्पॉर्टंट आहे, त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय ज्या काही संस्था आहेत वित्तीय संस्था त्या महत्वाच्या आहेत, अहवाल निर्देशांक याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत, अर्थसंकल्प भारताचा महाराष्ट्राचा करून ठेवायचा आहे बजेट इम्पॉर्टंट आहे, त्यानंतर आता बघा राज्यव्यवस्था किंवा पंचायत राज याच्यामध्ये तुम्हाला काय काय करणं गरजेचं आहे, तर बघा मित्रांनो राज्यपाल राष्ट्रपती पंतप्रधान यांच्या संबंधित प्रश्न येतात, त्यानंतर मूलभूत कर्तव्य मूलभूत अधिकार हक्क याच्यावर मित्रांनो तलाठीला भरपूर प्रश्न विचारलेले आहेत, हे मित्रांनो इम्पॉर्टंट आहे, त्यानंतर आरटीआय ऍक्ट 2005 आणि लोकसेवा हक्क नियम 2015 हे दोन्ही सुद्धा इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे। त्यानंतर मित्रांनो भारतीय राज्य घटना स्रोत निर्मित प्रक्रिया समित्या सुद्धा मित्रांनो इथे महत्वाचे आहेत, ठीक आहे। त्यानंतर पंचायत राज व्यवस्था म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती ग्राम पंचायत हा एक मित्रांनो इम्पॉर्टंट घटक आहे, तो सुद्धा करायचा, त्याच्यानंतर आयोग विविध संस्था व त्यांची कार्य हा सुद्धा महत्वाचा आहे, ठीक आहे। आता मित्रांनो चालू घडामोडीवर तर सगळ्यात जास्त प्रश्न जे आहेत मित्रांनो विचारले जातात, तर करंट अफेअर मध्ये तुम्हाला काय काय करणं गरजेचं आहे, तर बघा शासकीय उपक्रम आणि योजना हे मित्रांनो व्यवस्थित करणं गरजेचं आहे, याच्यावर भरपूर प्रश्न विचारलेले आहेत, त्यानंतर आर्थिक घडामोडी आंतरराष्ट्रीय राजकीय घडामोडी पर्यावरण संबंधित घडामोडी आंतरराष्ट्रीय संघटना देशातील युद्ध सराव यावर सुद्धा प्रश्न विचारले आहेत, पुरस्कार त्यानंतर क्रीडा जगत म्हणजे कोण जिंकलं किंवा कोणत्या खेळाशी संबंधित आहे त्याच्यावर प्रश्न आहे, त्यानंतर नजीकचे प्रकाशित पुस्तक आणि लेखक यावर सुद्धा प्रश्न जे आहेत ते आलेले आहेत, त्यानंतर मी जसं तुम्हाला सांगितलं व्यक्ती व क्षेत्र कोणत्या व्यक्ती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे ते विचारलं जात आहे। करंट अफेअर्स मित्रांनो तुम्हाला समजत नसेल की कसा अभ्यास करायला पाहिजे एवढा सगळं काही लक्षात राहत नाही, तर मित्रांनो याच्यासाठी एक बेस्ट स्ट्रॅटेजी आहे, तर त्याचा देखील मित्रांनो व्हिडिओ जो आहे तो लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल, आणि मित्रांनो डेली जरी तुम्ही अर्धा तास जरी देऊन हे काम केलं तरी मित्रांनो तुमचं करंट जे आहे ते चांगलं पक्क होऊन जाईल आणि तुम्हाला हे प्रश्न जे आहे ते इझिली सुटतील, कारण की टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी काय करतात लेटेस्ट तुम्हाला फार लेटेस्ट करंट विचारतं, आता तलाठीची ऑगस्ट मध्ये जी पेपर झाले तर ऑगस्ट पर्यंतचे मित्रांनो इथे करंट अफेअर विचारलेले आहेत, आणि आयबीपीएसने सुद्धा मित्रांनो इथे आता या महिन्यामध्ये जसं पेपर चालू आहे तर ऑगस्ट पर्यंत म्हणजे सप्टेंबर मध्ये पेपर चालू आहे तर ऑगस्ट पर्यंतचे करंट अफेअर्स विचारलेले आहे, त्याच्यामुळे मित्रांनो करंट तुम्हाला व्यवस्थित चांगलं करणं गरजेचं आहे, ठीक आहे। चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे ते व्हिडिओचा मित्रांनो तुम्हाला अपडेट जे आहे ते लवकरच मिळेल। आता मित्रांनो बघा तुम्हाला पुस्तकं कोणती घ्यायची या चार विषयांसाठी, तर तुम्हाला मी सगळ्या पुस्तकांचे फोटो वगैरे दाखवतो तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, तर सगळ्यात महत्वाचं तुम्हाला आता टीसीएसच्या प्रश्नपत्रिका जे आहेत मित्रांनो याच्यासाठी तुम्हाला कुठला प्रश्न संच घ्यायची गरज नाही काहीच घ्यायची गरज नाहीये, ठीक आहे, कारण की टीसीएसने सगळ्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहे, आणि तुम्हाला सगळ्या मित्रांनो प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर टीसीएसने आतापर्यंत घेतलेल्या प्रत्येक भरतीच्या सगळ्या मित्रांनो तुम्हाला ऍपवर उपलब्ध आहे, कोणत्या ऍपवर प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ऍपवर, एक मिनिट दाखवतो मी तुम्हाला, तर पहा मित्रांनो ऍप ओपन करायचंय आणि तिथे पीडीएफ बँक याच्यावर जायचंय, तर याच्यामध्ये सगळं स्टडी मटेरियल तुम्हाला दिलेलं आहे, आणि मित्रांनो मोस्ट ऑफ पीडीएफ जे आहे याच्यामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन वगैरे सगळं काही फ्री आहे, म्हणजे तुम्ही जॉईन नाही केलं तरी देखील मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता। तर पाय तलाठी 2023 ऑल शिफ्ट सगळ्या शिफ्टचे पेपर मित्रांनो आता लेटेस्ट झालेले सगळे पाहिजे, याच्यामध्ये मित्रांनो सगळ्या शिफ्टचे पेपर तुम्हाला दिलेले, त्यानंतर
मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका कुठून पाहिजे तर बघा इथे मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका 322 इथे मित्रांनो फाईल दिलेले आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो 200 तुम्हाला दिसतंय ना जेवढ्या पण फ्री करून दिलेल्या आहे. तर बघा सगळ्या टीसीएसचे आहे. हे बघा हे आरोग्य भरती ग्रुप सी ग्रुप डी हे तर तुम्हाला करायचंच आहे. हे बघा टीसीएस तलाठी, त्याच्यानंतर म्हाडा, त्याच्यानंतर WRD, त्याच्यानंतर ITI, DMER, TPA, त्यानंतर वनरक्षक, वन विभाग, त्याच्यानंतर सहकार विभाग. तर हे सगळं मित्रांनो टीसीएसने घेतलेल्या परीक्षा आहे. सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला एकदा चाळून काढायच्या, एकदा तुम्हाला व्यवस्थित स्टडी करायची, याच्यातून तुमचा बराचसा अभ्यास जो आहे तो होऊन जाईल. ठीक आहे, प्रश्नपत्रिकाचं झालं, म्हणजे PYQ पेपर्सचा विषय मिटला. आता तुम्हाला कुठलाही प्रश्न संच घ्यायची गरज नाही, काही घ्यायची गरज नाही. ठीक आहे, आता तुम्हाला सिलेबस तर आपण पाहिला, बुक्स आपण पाहूया. तर बघा मराठी व्याकरणासाठी जर तुमच्याकडे ऑलरेडी कुठलं ना कुठलं पुस्तक असेल तर कोणतंही पुस्तक घेऊ नका. तर आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर मित्रांनो TCS IBPS पॅटर्न म्हणून बाळासाहेब शिंदे सरांचं एक पुस्तक आहे मराठी व्याकरणाचं, तर ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, त्यानंतर इंग्लिश व्याकरणासाठी सचिन जाधवर सर यांचं पुस्तक आहे. सचिन जाधवर सरांनी अतिशय मित्रांनो चांगलं पुस्तक काढलेलं आहे. आणि मित्रांनो मी कुठल्याही पुस्तकाचं प्रमोशन करत नाहीये, हीच पुस्तकं चांगली आहे, स्टँडर्ड आहे, म्हणून मित्रांनो मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये मित्रांनो सगळा तुमचा अभ्यास जो आहे तो कव्हर होईल. ठीक आहे, आणि या दोन्ही विषय या विषयांचा मित्रांनो नोट्स सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. चांगल्या स्टँडर्ड नोट्स आहे मित्रांनो, जर तुम्हाला पुस्तक मी घेऊ नाही शकलात तर काही काळजी करायचं नाहीये. टेलिग्राम मित्रांनो आपले जॉईन करून घ्या. टेलिग्रामवर या नोट्स मी टाकलेल्या आहे, ऍपवर मित्रांनो त्या नोट्स टाकता येत नाहीये. तर टेलिग्रामवर या नोट्स पाठवलेल्या आहे, तर तुम्ही इथून डाऊनलोड करू शकतात. ठीक आहे, हे बघा इथे मराठी ग्रामर वगैरे सगळ्या काही नोट्स दिलेल्या आहे, तर इथून तुम्ही डाऊनलोड करू शकतात, प्रिंट करू शकतात. ठीक आहे, जर तुम्हाला पुस्तक घेणे शक्य नसेल तर नोट्स जरी रेफर केल्या तुम्ही तरी तुमचा अभ्यास चांगला होईल. ठीक आहे, फक्त तुम्हाला सिलेबसनुसार काय करायचं आहे काय नाही तेवढं इम्पॉर्टंट आहे. आता जीके मध्ये मित्रांनो तुम्हाला कोणतं पुस्तक महत्वाचं आहे, तर बाप मित्रांनो जीके मध्ये तुम्ही तात्यांचा ठोकळा, आता तुमच्याकडे अभ्यासाला वेळ आहे, त्याच्यामुळे मित्रांनो तात्यांचा ठोकळा जो आहे तर तात्यांचा ठोकळा मित्रांनो इम्पॉर्टंट आहे. आता इथे 30वी आवृत्ती दिलेली आहे, परंतु तात्यांच्या ठोकळ्यांची 31वी आवृत्ती आलेली आहे. तर रेड कलरचं बुक आहे असं, तर ते पुस्तक घ्या. पुस्तक थोडस मित्रांनो महाग आहे, 400 रुपयापर्यंत, 400-450 पर्यंत जाईल. काही ठिकाणी डिस्काउंट वगैरे मिळेल तुम्हाला पुण्यात वगैरे घेतलं तर. परंतु मित्रांनो सगळं जे आहे याच्यामधूनच येत आहे, आणि मोस्ट ऑफ सगळं याच्यामध्ये कव्हर केलं जात आहे. जीकेचा जेवढा पण सिलेबस आहे, तर तात्यांचा ठोकळा मित्रांनो जीके साठी बेस्ट आहे, याच्यापेक्षा बेस्ट पुस्तक मार्केटमध्ये नाहीये. ठीक आहे, परंतु मित्रांनो जर तुम्हाला वाटत असेल की तात्यांचा ठोकळा फारच मोठा आहे, MPSC लेवलचा आहे, आम्हाला फक्त सरळ सेवा आणि TCS लेवलचा करायचा आहे, तर मित्रांनो TCS IBPS सामान्य ज्ञान ठोकळा असं प्राध्यापक आमिर शेख यांचं पुस्तक आहे. TCS IBPS सामान्य ज्ञान ठोकळा प्राईम पब्लिकेशनचं. तर मित्रांनो अतिशय सुटसुटीत मांडणी केलेली आहे, आणि जे परीक्षेत विचारलं जाणार आहे तेच मित्रांनो जे TCS ला आवश्यक आहे तेवढंच याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो हा सामान्य ज्ञानचा ठोकळा तुम्हाला कमी किमतीत मिळून जाईल, आणि हा तुमच्यासाठी बेस्ट राहील, म्हणून तुम्ही जीकेचा हाच घ्यायचा आहे. त्यानंतर हे ऑनलाइनर वगैरे तुम्ही नाही घेतलं तरी चालेल मित्रांनो, याची काही आवश्यकता तुम्हाला नाहीये. तुम्हाला जर वाटलं की ऑलरेडी माझा अभ्यास झालेला आहे मला फक्त रिव्हिजन करायची, तर तुम्ही हे ऑनलाइनर तुम्हाला पाहिजे तर तसं घेऊ शकतात. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. हे विजयपथ पब्लिकेशनचं आहे मित्रांनो, हे देखील चांगलं आहे. तर सचिन कुरुन सर यांनी लिहिलेलं आहे, हे देखील पुस्तक चांगलं आहे. आता करंट अफेअर साठी काय करायचं, तर तात्यांचा ठोकळा जर तुम्ही लेटेस्ट घेतला तर त्याच्यातून करंट अफेअर तर होते, परंतु अतिशय लेटेस्ट करंट अफेअर नाही होत. म्हणून करंट अफेअर साठी तुम्ही कुठलंही पुस्तक घेऊ शकता बाजारातून, फक्त एखादं स्टँडर्ड पुस्तक घ्या, आणि त्याच्यातून मित्रांनो तुमचा अभ्यास होणं गरजेचं आहे, तुम्ही ते वाचणं गरजेचं आहे. पुस्तक कोणतेही घ्या, कोणत्याही पुस्तकामध्ये सगळे घटक असतात. ठीक आहे, आता मित्रांनो मॅथ रिजनिंग साठी तुम्हाला कोणते पुस्तक घेणं गरजेचं आहे, तर मित्रांनो बघा मॅथ रिजनिंग साठी बेस्ट पुस्तक मी तुम्हाला सांगतो. तर अंकगणित साठी तुम्ही मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स नितीन महाले सरांचं स्टँडर्ड पुस्तक आहे मित्रांनो, नितीन महाले सरांचं. सगळे तुमचा सिलेबस जो आहे तो तुम्हाला सिलेबस सांगितला, सगळा सिलेबस त्याचे सगळे टाइप प्रश्नाचे सगळे याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. तर तुम्ही मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स घ्यायचे. बाकी मित्रांनो आणखी सतीश वर्षे सरांचं पुस्तक आहे, सचिन ढवळे सरांचं पुस्तक आहे, त्यानंतर पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक आहे. तर हे देखील पुस्तक मित्रांनो चांगले आहेत. तुम्ही जर ऑलरेडी घेतले असतील तर तुम्ही नवीन पुस्तक घ्यायची आवश्यकता नाहीये. सचिन ढवळे सरांचं पुस्तक सुद्धा बेस्ट आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. परंतु मित्रांनो ही जी पुस्तक आहे तर मी ऑलवेज रिकमेंड करत असतो, कारण की याच्यामध्ये सगळे टाइप्स वगैरे कव्हर केलेले असतात. तर बुद्धिमत्तासाठी मॅजिकल रिजनिंग, मॅथ साठी कोणती मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स, ठीक आहे हे पुस्तक चांगले आहेत. आणि मित्रांनो हे जे मी तुम्हाला 4 पुस्तकं सांगितली याच्यापैकी तुमच्याकडे कोणतंही असेल तरी काही हरकत नाही, त्याच्यातून सुद्धा तुम्ही तुमचा अभ्यास जो आहे तो होऊ शकतात. असं नाही की हेच घेतले पाहिजे, फक्त मित्रांनो घटक त्याच्यामध्ये सिलेबसनुसार आहे का आणि टाईपचे आहेत सगळे कव्हर केलेले आहे का तेवढं चेक करायचं आणि त्यानुसार अभ्यास करायचा आहे. आणि मित्रांनो जर तुम्हाला मॅथ रिजनिंग मध्ये फारच अडचण येत असेल तर मित्रांनो याच्यासाठी आपण एक बॅच अवेलेबल करून दिलेले आहे अतिशय कमी फी मध्ये. तर मित्रांनो याच्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, 9112400894 या नंबरला मित्रांनो फक्त मॅथ रिजनिंग लिहायचंय. असं मॅथ रिजनिंग मित्रांनो व्हॉट्सअप करायचंय, तर मित्रांनो तिथे तुम्हाला सगळी माहिती जी आहे ती येऊन जाईल. ठीक आहे, तर सर्व विषयांचे पुस्तकं मित्रांनो आपण पाहिलेले आहेत.
तर या सगळे पुस्तक जर तुम्हाला ऑनलाईन मागवायचे असतील तर सगळ्या पुस्तकांच्या ज्या ओरिजिनल कॉपीज ज्या आहेत त्याच्या लिंक्स मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. आणि मित्रांनो प्रश्न संच तुम्हाला घ्यायची आवश्यकता नाहीये. प्रश्न संचासाठी तुम्ही काय करायचं, मागील वर्षा सगळ्या प्रश्नपत्रिका पाहिजे आणि मित्रांनो आपली टेस्ट सिरीज पाहिजे, तर याच्यातून तुमचा सगळ्या प्रश्नांचा सराव जो आहे तो होऊन जाईल. तुम्हाला वेगळा प्रश्न संच घ्यायची आवश्यकता नाहीये, ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आरोग्य भरती ग्रुप डी चा आपण डिटेल मध्ये सिलेबस पाहिलेला आहे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही ग्रुप सी मध्ये सुद्धा फॉर्म भरला असेल तर ग्रुप सी खाली कमेंट करा. तर ग्रुप सी साठी एक्झाम पॅटर्न कसा आहे, त्याचा सिलेबस कसा आहे आणि मित्रांनो एक्झाम पॅटर्न जो आहे तो चेंज झालेला आहे, त्यामुळे मित्रांनो ते आपल्याला डिस्कस करणं गरजेचं आहे. त्याचा देखील व्हिडिओ तुम्हाला लवकरच येऊन जाईल. खाली तसं कमेंट तुम्ही करायचं आणि व्हिडिओला लाईक करत चला. चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलं सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. चला मित्रांनो धन्यवाद, थांबतोय, बाय, लव यू.